लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये खरे कुटुंबियांचे दुकान जाळणारी सरोजच होती हे सत्य अखेर अद्वैतच्या समोर उलगडणार आहे. त्या बिल्डरला पैसे चारून खरे कुटुंबियांच्या विरोधात त्यांचं दुकान जाळायला सांगणारी देखील सरोज होती व त्याचबरोबर अद्वैतच्या परिस्थितीला सरोज ज्यावेळी कलाला दोषी ठरवत असते तिला गुन्हेगार सत्य घेऊन येणार आहे. परंतु अद्वैतला हे सत्य कसं समजणार की या षडयंत्रात सरोजचाच हात आहे. सरोजचे खरे कुटुंबियांचे दुकान जाळण्यासाठी सांगितले होतं ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरोजने नयनाला सांगितलेलं असतं की या कलाला माझ्या अद्वैतला अजिबात भेटू द्यायचं नाही. तुला जर घरात राहायचं असेल तर तुला माझा विश्वास कमवायचा असेल तर या कलाला माझ्या अद्वैतपर्यंत तू पोहोचवू द्यायचं नाहीस. ज्यावेळी कला धावत अद्वैतकडे निघालेली असते तेव्हा नयना तिचा रस्ता अडवते आणि तिला बोलते की तू अद्वैतकडे जाऊ शकत नाही. तेव्हा कलाला मोठा धक्काच बसतो. कला तिथे विनंती करते आणि म्हणते की नयनाताई प्लीज प्लीज मला अद्वैतला एकदा पाहून घेऊ दे. तेव्हा नयना सांगते की नाही मी चांदेकरांची सून आहे या नात्याने तुला अडवते आहे. मी तुला अद्वैतपर्यंत पोहोचू देणार नाही. तेव्हा कला नयनाला म्हणते की नयनाताई अगं तू देखील दुसऱ्यांसारखंच मला गुन्हेगार समजते आहेस का. तेव्हा नयना म्हणते की हे मला काही माहीत नाही आहे परंतु तू अद्वैतकडे जाऊ शकत नाही मात्र हे नक्कीच आहे. तर कला ही तिथे आता नयनाला सनसनीत उत्तर देते. ती म्हणते की मी अद्वैतची पत्नी आहे. मी अद्वैतकडे जाणार म्हणजे जाणारच आणि मला तिथे जाण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तेव्हा नयना पुन्हा कलाची अडवणूक करते. तर नयनाला कला म्हणते की हे बघ मला अद्वैतकडे जाऊ देत मला अद्वैतला बघायचं आहे. त्याची तब्येत कशी आहे ते देखील पाहायचं आहे. प्लीज नयनाताई मी फक्त अद्वैतला पाहीन आणि तेथूनच परत येईन. तेव्हा नयना तिथे नयन म्हणते की हे बघ तुला तर अद्वैची काही पडलेली नाहीच आहे. तू कुणाचं कधी काहीच ऐकून घेत नाहीस. आधी तू सरोज मामीची काहीच ऐकून घेतलं नाही. जाऊ नको म्हटलं तरी दुकानात गेलीस. त्या तिथे बिल्डरचं काहीच ऐकून घेतलं नाहीस. त्यानंतर अद्वैत देखील काहीच ऐकलं नाही. आज अद्वैतच्या वरती ही वेळ आली आहे ना ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आली आहे. अद्वैत फक्त तुझ्यासाठी त्याने स्वतःचा जीव धोक्यात घातला. हे बघ तुला कुणाशी काही घेणं देणं नसेल परंतु मला आहे. मला सरोज मामींनी स्वतः सांगितलं आहे की तुला अद्वैतला भेटू द्यायचं नाही. तुला त्यांचा शब्द ऐकायचा नसेल तर नसेल परंतु मी त्यांचा शब्द असा खाली पडू देऊ शकत नाही. तेव्हा कला नयनावरती चिडते आणि तिला सांगते की तुला ज्यांचं ऐकायचं आहे त्यांचं ऐक. मी फक्त आता माझ्या मनाचं ऐकते आहे आणि माझं मन आता मला हेच सांगते की मला फक्त अद्वैतला भेटायचं आहे आणि त्याला पाहायचं आहे. कला आज जाणार तेव्हा नयना पुन्हा तिला अडवते. तेव्हा तिथे कला नयनाला विचारते की काय झालं अद्वैतनं स्वतः तुला सांगितलं आहे का की मला त्याच्याकडे येऊ द्यायचं नाही आहे ना. हे बघ अख्खं जग जरी मला गुन्हेगार समजत असलं तरी अद्वैत स्वतः मला त्याचा गुन्हेगार समजत नाही आहे. कारण तिथे जी परिस्थिती होती जे काही घडलं ते अद्वैतने स्वतः पाहिलेलं आहे. आता इतरांसारखे तूच देखील मला माझ्यावरती आरोप दोष करत असशील परंतु माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा सध्या अद्वैत आहे असं कला नयनाला म्हणत असतानाच अचानकपणे अद्वैत कलाला जोर जोराच्या हाका मारत असतो. तेव्हा कला नयनाचा अजिबात ऐकत नाही आणि ती अद्वैतकडे धावत जाते. अद्वैतला शुद्ध आलेली पाहून कला खूप खुश होते. ती अद्वैतजवळ बसते आणि त्याचा हातात घेते आणि त्याला म्हणते की तू कसा आहेस ते सांग. तेव्हा अद्वैत तिला सांगतो की मी ठीक आहे. खरे कला अजूनही रडतच असते. तेव्हा अद्वैत तिला सांगतो की हे बघ तू स्वतःला माझे अपराधी समजू नकोस. माझ्या या अवस्थेसाठी तू स्वतःला दोष देऊ नकोस. तेव्हा कला म्हणते की दोष तर मी स्वतःलाच देते आहे कारण आज तुझ्यावरती चांदेकरांवरती ही वेळ फक्त माझ्यामुळेच आलेली आहे.
तेव्हा कला अद्वैतला पुढे म्हणते की हे बघ, आपल्या दोघांच्या नात्यामध्ये खूप सारे वादविवाद आहे, मला मान्य आहे, परंतु तू चांदे कर, तुझी अशी अवस्था व्हावी असं कधी स्वप्नातही मी विचार करू शकत नाही। उलट मी तर आंबाबाईकडे साकडं घालत होते तू लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी। तेव्हा तिथे अद्वैत चकित होऊन विचारतो की काय, मला बरं वाटावं यासाठी तू आंबाबाईकडे प्रार्थना केलीस? माझी ही अवस्था पाहून खरंच तुला त्रास होतो आहे का खरे? तर अद्वैत तिथे कला तिच्या आई वडिलांबद्दल विचारतो। तेव्हा कला सांगते की चांदेकर, तू त्यांची काळजी करू नकोस, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे, तेही ठीकच आहे। अद्वैतला पाहून कलाच्या जीवात जीव येतो। तितक्यात तिथे सरोज येते। सरोज आल्यानंतर चिडते आणि म्हणते की तू इथे काय करते आहेस? मी तर नयनाला सांगितलं होतं की तुला अजिबात माझ्या मुलाजवळ फिरकूही देऊ नकोस, मग तू इथे आतमध्ये कशी काय आली आहेस? तेव्हा तिथे सरोज पुढे चिडूनच म्हणते की माझ्या अद्वैतच्या या परिस्थितीला तूच जबाबदार आहेस। आज तुझ्यामुळे माझा अद्वैत जीवन मरणाच्या दारात उभा होता, परंतु आंबाबाईच्या कृपेने तो या संकटातून बाहेर पडला आहे। परंतु त्याला संकटात ढकलणारी तर तूच होतीस ना, त्याचा जीव तुझ्यामुळे धोक्यात आला होता। माझ्या अद्वैतला जर काही झालं असतं ना तर मी कधीच तुला माफ केलं नसतं। तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो की आई प्लीज तू खरेला काहीच बोलू नकोस, माझ्या या अवस्थेला ती जिम्मेदार नाही। तेव्हा तिथे सरोज सांगते की अरे, परंतु अद्वैत हिला वाचवण्यासाठीच तर तू आगीमध्ये उडी घेतली होतीस ना। तेव्हा अद्वैत सांगतो की हो, परंतु कलाला माझी पत्नी आहे आणि तिला वाचवण्याचं कर्तव्य माझंच होतं। मी तिला असं आगीमध्ये ठेवायला हवं होतं का? आणि तिचं काही जर बरं वाईट झालं असतं तर त्याला कोण जबाबदार असतं? आई, हे बघ, आज जर खरं तर खरेमुळे माझा जीव वाचला आहे। डॉक्टर स्वतः म्हणाले की खरेने जर ॲम्ब्युलन्सची वाट पाहिली असती तर मग माझं काय झालं असतं सांगता आलं नसतं। परंतु तिने त्याची वाट न पाहता पटकन रिक्षा घेऊन मला त्यावेळी हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आहे ना, आणि म्हणूनच माझा जीव वाचला। माझ्यासाठी खरेने एवढं सगळं केलं आणि तरी देखील तू तिला असं बोलू नकोस। तेव्हा सरोज चिडते आणि म्हणते की अद्वैत, अरे तुला स्वतःच्या तब्येतीपेक्षा या मुलीची जास्त काळजी वाटायला लागली आहे, आज तर हद्दच पार झाली। हिच्यामुळे तुझा जीव धोक्यात गेला आणि हिच्यासाठी तू माझ्याशी वाद घालतो आहेस का? मला ना आता तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, असं म्हणून सरोज तिथून निघून जाते। कलाला खूप वाईट वाटतं। तेव्हा तिथे अद्वैत कलाला समजावतो। तो म्हणतो की हे बघ खरे, आईला मी समजावेन, तिचा तुझ्या बाबतीत खूप मोठा गैरसमज झाला आहे, परंतु तू काळजी करू नकोस, मी सांगेन तिला की या सगळ्यांमध्ये दोष तुझा नव्हता, आणि प्लीज तू माझ्याजवळ थांब, अद्वैत कलाकडे रिक्वेस्ट करतो। बाहेर आल्यानंतर सरोज नयनावरती खूपच चिडते आणि म्हणते की तुला एक काम सांगितलं होतं, ते देखील तुला धड जमत नाही। तेव्हा नैना सांगते की हे बघा सरोज मामी, मी कलाला अडवलंच होतं, परंतु ज्यावेळी कलाचा आवाज अद्वैतच्या कानी पोहोचला तेव्हा त्याने स्वतः कलाला बोलावून घेतलं होतं, मी तर तिला अडवूनच ठेवलं होतं। तेव्हा तिथे नैना म्हणते की परंतु मला एक गोष्ट कळत नाही आहे की अद्वैत असा कसा काय म्हणू शकतो की या सगळ्याला जिम्मेदार कला नाहीच आहे। तेव्हा तिथे सरोज चिडते आणि म्हणते की कारण मी तुम्हाला चांगलंच ओळखून आहे, खरं तुम्ही तिघी बहिणी ना, तुम्हीनी काय जादू करतात माणसांवर तेच कळत नाही। काल परवापर्यंत अद्वैतला ती मुलगी आवडतसुद्धा नव्हती आणि हळूहळू तो तिच्याशी चांगलं काय वागायला लागला, तर आज त्याने देखील कहरच केला। आज तर त्याने तिला डोक्यावरच बसवली, तिची काही चूक नाही आहे असं सांगून मोकळत चालला। तर इकडे अद्वैतला पाणी हवं असतं, तेव्हा अद्वैत स्वतः पाणी घेण्याचा प्रयत्न करणार तितक्याच कला येते आणि त्याची मदत करायला लागते। तेव्हा अद्वैत तिथे म्हणतो की काय चाललं आहे खरे, काय माझ्या मनातल्या गोष्टी देखील तुला ओळखता येतात की काय? तेव्हा तिथे कला सांगते की चांदेकर, मी पण खूप जास्त स्मार्ट आहे, तुला तू स्वतःला खूप जास्त हुशार समजतोस ना, तुला वाटतं की अद्वैत चांदेकरपेक्षा कोणी हुशार असूच शकत नाही, हो ना? आणि आज चक्क तुझ्या तोंडून दुसऱ्यांची तारीफ ऐकून मी चकित झाले आहे, असं म्हणत अद्वैत कलाला स्वारी अद्वैतला स्वतः पाणी द्यायला देते। तेव्हा कलाच्या लक्षात येतं की ती स्वतःच अद्वैतला पाणी पाजते आहे। तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो की खरे खरे, आता पाजतेस ना पाणी तर पाज। कलाचा उतरलेला चेहरा असतो आणि ते पाहून अद्वैत तिला म्हणतो की काय झालं खरे? तेव्हा कला म्हणते की तू
मान अथवा मानू नकोस, परंतु कुठेतरी तुझ्या या अवस्थेला मीच जबाबदार आहे असं मला वाटतं, खूप वाईट वाटत आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की या सगळ्या परिस्थितीला खरं तर जबाबदार कोण असेल तर तो बिल्डर आहे. तू असा का वागला तर मी शोधून काढणारच आहे, परंतु त्याला माफीही नाही करणार, सोडणार पण नाही. त्याला तुमचं दुकान तर जाळण्याचा काही अधिकार नव्हता, तरी देखील त्याने हे सगळं केलं आहे आणि मी हे शोधून काढणारच. आणि त्यात तुला जर काही झालं असतं तर तेव्हा कला अद्वैतला विचारते की काय चांदेकर. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी त्याला सोडलंच नसतं, जशी खरे तुला माझी काळजी वाटे ना तशीच मलाही तुझी वाटते. अद्वैत नकळतपणे हे सगळं बोलून जातो आणि कला चकित होऊन त्याच्याकडे पाहत राहते. तर काही वेळानंतर तिथे सिस्टर आलेली असते. त्या कलाला म्हणतात की काही गोळ्या औषधं आहेत ज्या तुम्हाला घेऊन यावं लागतील. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक मिनटं या आत्ता लगेच आणावे लागतील का. तेव्हा तिथे त्या सांगतात की हो ते मेडिसिन्स तुम्हाला आत्ताच आणून द्यावे लागतील. तेव्हा तिथे कला बोलते की चांदेकर असू देत मी जाऊन घेऊन येते तोपर्यंत तू आराम कर, असं म्हणत कला आता अद्वैतच्या गोळ्या आणण्यासाठी तेथून जाते. खूप वेळ झाला तरी देखील कला अजून कशी येत नाही असा अद्वैत आता विचार करत असतो आणि अद्वैत डोळे झाकून असाच पडलेला असतो. इतक्या तिथे सरज येते अद्वैतला पाहण्यासाठी. त्याच्यानंतर अद्वैतला पाहिल्यानंतर तिला वाटतं की अद्वैत गाढ झोपी गेला असावा, कारण त्याला मेडिसिन्समुळे त्याला चांगली झोप लागली असावी. इतक्यातच सरोजला त्या बिल्डरचा फोन आलेला असतो. तो बिल्डर तिथे सांगतो की तुम्ही जसं मला काम सांगितलं होतं ते काम मी फत्ते केलं आहे, त्या खरेंचं दुकान मी कायमचं संपवलं आहे, जाळून राख केली आहे त्या दुकानाची, आता ते तुम्हाला पुन्हा तिथे दिसणार पण नाही. तेव्हा तिथे सरोज चिडते आणि म्हणते की काय ते दुकान जाळण्याच्या नादात तू एक गोष्ट विसरलास की त्या दुकाना मध्ये अडकलेला आगीतून उडी घेणारा माझा मुलगाच होता. आज माझा मुलगा जीवन मरणाच्या दारात परत आला आहे, परंतु हे सगळं तुझ्यामुळे घडलं आहे. मूर्खासारखं हे काम मी तुला करायला दिलं, माझं नशीबच फुटका आहे. एकतर ती मुलगी तिथे माझ्या अद्वैतच्या आयुष्यात येऊन त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करते आहे, त्यातून तिला वाचवण्यासाठी माझा मुलगा त्या आगीत उडी घेतो आहे, आणि जे दुकान मी नष्ट करायला सांगितलं होतं ते दुकान वाचवण्यासाठी तो प्रयत्न करतो आहे, सगळीकडून नुसती माझीच कोंडी होत आहे. सो सरोज तिथे त्या बिल्डरचे बोलत असताना अद्वैत झोपी गेलेला नसतो, तर अद्वैत हे सगळं काही ऐकलेलं असतं. अद्वैत तिथे आता मोठ्या धक्क्यात असतो आणि विचार करतो की काय आई इतक्या खालच्या थराला उतरू शकते की खरेकडून खरे कुटुंबियांकडून बदला घेण्यासाठी इतक्या खालच्या थराला जाऊन वागली.